नमस्कार माझ्या बंधूंना आणि भगिनींनो. तर कसे आहात आपण? आशा करतो सगळे कुशल मंगल असाल, कारण परत घेऊन आलेला आहे आपल्या आवडीचा खेळ, ज्याचं नाव आहे आर्क सर्वायव्हर इव्हॉल्व. तर मित्रांनो, आज आपण डेंजर एक नवीन डेंजन आलेलं आहे. त्यात एक नवीन मॅप आलेला आहे डेंजनचा. तो आज आपण लुटणार आहोत, खेळणार आहोत. आज त्याचा आपण सर्वाईव्ह करणार आहोत. आज त्याच्यात खूप सारं काही टेकचं सामान आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला आपण सरळ डेंजनमध्ये जाऊया. हे काय तर काय करता, बाहेर थांबूनच नवीन मॅप आहे, नवीन क्रिएचर भेटतील, नवीन सगळं काहीतरी बॉस पीस वगैरे भेटतील. बघू आपल्याला काय काय भेटतं, काय काय नाही, आहे का नाही. तर पटापट आपण सगळे क्रिएट लुटूया, कारण आपल्याला काही काही मिळतच राहणार त्याच्यात नवीन. चट लुटायचं आणि फाईट घ्यायची. इकडं बंद इकडे. तर आपल्याला आता एक फॅसिलिटी की शोधणे, ती की शोधल्यानंतर आपल्याला ती कुलूप खोलता येईल. बाकी सगळं तुम्हाला माहितीच आहे. चलो ओ भाई. ठीक आहे मित्रांनो, हे बघून घ्या कसं पार करायचं ना. वॉल ट्रॅप हे खतम. पण बोलायचं ठीक आहे. हे तर काय अवघड नाही. हे काय ताण नाही घ्यायचा, पटापट लुटायचे सगळ्या बॉक्स. बेकारचे सामान वस्तू सगळ्यात फेकून द्यायच्या, कामीच्या ठेवून द्यायच्या. तसं सध्या आता कामीचं फक्त टेकच्या वस्तू आहेत. बाकी टेकचे स्ट्रक्चर वगैरे सगळं आपल्याकडे आहेच. मिळालेली आपली पहिली रूम. बघूया कोण येतं आपल्याला खेळायला. तर अर्जंट आहे विषय, आता संपवून टाकू. हे संपले म्हणजे काय नाही, बघा व्हिडिओ कट केलेले, त्याच्यामुळं पटा वेळ वाया जायला नको तुमचं, आहे का नाही. बॉस सांगा कशी फॅट घ्यायची तुम्हाला माहिती आहे. मग फक्त मॅपशी मतलब आहे. तुम्ही फक्त मॅप बघून घ्या कसा आहे, काय कुठं ट्रॅप आहे का, काय लागतं काय नाही. हाय लेवलची इक्विपमेंट, हाय डॅमेजचे आर्मर घेऊन जायचं कधी सोबत. निघूया पुढं. हळू चाललं काय महिना डिंडोरी बनत झाली नजर न कळवाई घ्या पदर. आपल्या डोडो सुद्धा आपण लवकर संपून टाकू. 2च राहिले, संपले आता. झाले संपले आता. तर आता उरलेले क्रेट आपण लुटून घेऊ. तोपर्यंत मी क्रेट लुटतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कोणी तोपर्यंत कसं आहे मी लूटपाट करतो आणि पुढे निघूया आपण. हे एक बॉक्स लुटायचा. चलो आता राहिलेल्या 2-4 क्रिएट आहे, ह्या लुटून घेऊ. म्हणजे चांगली जर काही जरी भेटलं तरी चांगलं होईल आपल्याला. कसं उरलेलं क्रिएट सोडायचे नाही. इथे एक वॉल ट्रॅप आहे, तो सिंगलच आहे, म्हणजे डबलचा काय पडत नाही. एकदा पडला किंवा थोडा माझा गॅप पडतो, तोपर्यंत आपण जाऊन येतो समजा कुठून तरी. चलो ठीक आहे मित्रांनो. हे एक इथून आपण माझ्याकडे पक आहेत, ते पक वापरू. काय नाही याची पूर्ण डिटेल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देऊन टाकेन. काय आहे, कसं आहे, याचं कुठून येतं. तुम्हाला हे जर घ्यायचे असतील, याची काय माझ्याकडे ब्लूप्रिंट नाही आहे. जर तुम्हाला लागत असतील त्यासाठी काय करावं लागेल काय नाही, सगळी डिटेल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देऊन टाकतो. मानायचं काम नाही, तसं काय कमेंट बॉक्समध्ये काय कमेंट करू नका की देच म्हणून बापा, हे की नाही. मी काय मोठा काय यूट्यूबर नाही आहे, तरी पण मी देतो तुम्हाला. काय म्हणजे मला कसं भेटलं काय याची पूर्ण डिटेल मी तुम्हाला पुढे व्हिडिओत देऊन टाकेन. तर आता झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे पहिल्या रूमपाशी, जिथून आपण सुरुवात केली तिथं. भेटूया मित्रांनो तुम्हाला पहिल्या रूममध्ये आपल्या. चला तर आपण आलेलो आहोत पहिल्या रूमपाशी. तर आपण फॅसिलिटी केलं ऑपरेशन, गेट ओपन करायचं आणि इथून राहिलेले 1-2 क्रिएट काय ते लुटून घ्यायच्या आणि सरळ आपल्याला बॉस यायच्या एका रूममध्ये घुसायचं थोडे, जिथं आपल्याला कोण भेटेल, ओली रायनो. अच्छा, हे रायनो आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, तर मी यांना संपवतो. झाले आता शेवटचं हे आणि ते मागचं करायला 2 झाले. इरी रायनो, ओली रायनो आहेत. तर यांचे इम्प्लांट तुम्ही घेऊन टाका. मी पण घेतलेले 4 अलग कलरचे. म्हणजे कसं मेल फिमेल जर भेटले तर बरंच होईल, आहे की नाही. आपण ब्रीडिंगसुद्धा करून आणू शकतो बेबी रायनोसाठी. चलो पटपट तुमचा टाईम वाया जायला नको ना, हे की नाही. पण कसं आहे, एक गोष्ट कळालेली आहे की जसं आपण जर
सगळ्या क्रिएट जे तर आपल्याला अपेक्षेपेक्षा चांगलं काहीतरी भेटू शकतं. तर आता परत एक रूम आलेली आहे. या रूममध्ये आहेत ऑटर. अरे वा, नाही हे दुसरंच काहीतरी ऑर्डेन लहान आले जीवजंतू असे नाही मरणारे. पटापट एकदा मारतो आणि पुढे रूमकडे वळतो. एकदम मारले की रूम क्लिअर झालेली. मीठ वगैरे सगळं परत एक रूम आली ही मानसची नवी सरकवतो आणि समोरची बॉस रूम तुम्हाला सर्व मी बॉस आपण आलेलो बॉस रूम कशी आता बॉसमध्ये पाहिजे. तर आपला बॉस समोरच उभा आहे. हेच मोठं आपल्याला आणि ग्लिच झाले अटकलं आहे म्हणून हे अटकलं असत. याला इथं सरकवतो आणि भेटतो तुम्हाला.